सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार। आज आपण बदली पोर्टलला आपली माहिती प्रोफाईल कशी अपडेट करायची किंवा त्यानंतरची प्रोसेस ही पाहू। सर्वप्रथम आपण OTT.MAHARDD.IN MAHARDD.IN हा ॲड्रेस टाकून एंटर म्हणायचा आहे। त्यानंतर आपल्यासमोर टीचर ट्रान्सफर मॅनेजमेंट सिस्टीमचे असे होमपेज दिसून येईल। या ठिकाणी आपण मोबाईल नंबर त्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपण सेंड OTP म्हणायचं, OTP येईल आणि हा OTP आल्यानंतर आपण OTP एंटर करायचं। त्यानंतर कॅपचा टाकून झाल्यानंतर आपण लॉग इन म्हणायचं आहे। असे ही या पोर्टलला लॉग इनची सिस्टीम आहे। आपण OTP व कॅप्चा टाकून एंटर केल्यानंतर आपल्यासमोर असं होमपेज दिसून येईल। जर आपणाला OTP येत नसेल, टेक्स्ट मेसेज आला नसेल, तर आपण ईमेल चेक करायचं। या ठिकाणी या पोर्टलवर आपणाला आपली लँग्वेज इंग्लिश मराठी कोणतीही करता येते किंवा लॉगआउट करता येईल। सुरुवातीला या ठिकाणी आपण डाव्या बाजूला पाहिलं की इथं आपणाला डॅशबोर्ड दिसून येतो आहे। सुरुवातीला आपल्यासमोर डॅशबोर्ड दिसून येतो आहे। त्यानंतर आपली प्रोफाईल डायरेक्टरी डिफिकल्ट एरियाज, म्हणजे आपण जिथं काम करतो आहे ते संपूर्ण डिफिकल्ट एरिया उघड क्षेत्रांची यादी आपल्याला शाळांची दिसून येते। नोटिफिकेशन हवे असतील तर आपण तिथं मार्क करू शकतो आहे। अशा रीतीनं सविस्तर माहिती या होमपेजवर दिलेली आहे। या ठिकाणी करंट स्टेज टीचर डाटा अपडेट, सुरुवातीला आत्ता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आपण पाहू शकतो आहे की टीचर सबमिट प्रोफाईल टू BEO 13/6/2022 ते 20/6/2022 या दिवसामध्ये, या आठवड्याभरामध्ये आपल्याला आपली प्रोफाईल अपडेट करायची आहे। त्यानंतर दुसरं 14/6/2022 ते 24/6/2022 इथपर्यंत आपल्याला टीचर ॲपेल टू EO, म्हणजे यानंतरच्या पुढच्या ज्या प्रोसेस आहेत ते PO लॉगिन EO लॉगिनला असणार आहेत। त्यानंतर फायनल आपलं प्रोफाईल ॲक्सेप्टन्स टीचरची 14/6/22 ते 28/6/22 असणार आहे। आणि शेवटचा जो या ठिकाणी मुद्दा दिलेला आहे, टीचर सोशल ॲपेल ऑन अदर टीचर्स, म्हणजे सर्व शिक्षकांना इतरांची माहिती पाहून आक्षेप काय असेल तर तो घेता येईल। अशा रीतीनं ही माहिती आपणाला सुरुवातीला आता आपण पाहूया की पहिल्यांदा आपली प्रोफाईल कशी अपडेट करायची। या ठिकाणी स्टॅटस म्हणून पुढे दिसतं आहे ॲक्शन इन प्रोसेस। आपण इथं स्टॅटसमध्ये जाऊन ॲक्शन इन प्रोसेस हा आपण पर्याय निवडायचा आहे। या ठिकाणी तुम्हाला जर माध्यम इंग्रजी किंवा मराठी पाहिजे असेल तर ते आपण बदलू शकतो आहे। मराठी हवा असेल तर मी हा मराठी पर्याय निवडत आहे। आणि या ठिकाणी आपण डॅशबोर्ड पाहिला तर संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिसून येते, हे सध्याची स्थिती। मग शिक्षकाचे प्रोफाईल गट शिक्षण अधिकाऱ्याकडे प्रस्तुत करणे, 13/6/2022 ते 20/6/2022 या दरम्यान, या आठवड्यामध्ये आपणाला आपली प्रोफाईल GSE ऑफिसला पाठवायची आहे किंवा इथं आपण अपडेट करायची आहे। त्यानंतर मग पुढची प्रोसेस 14/6/22 ते 24/6/22 शिक्षण अधिकाऱ्यांकडे शिक्षकांना अपील करता येते। त्यानंतर 14/6/2022 ते 28/6/2022 या दरम्यान शिक्षकांनी प्रोफाईल स्वीकारायची आहे आपली। आणि 24/6/22 ते 30/7/2022 शिक्षकांनी सार्वजनिक आक्षेप या ठिकाणी घेता येईल। आता या ठिकाणी आपण पाहिलं की डॅशबोर्डमध्ये मला आता माझी प्रोफाईल अपडेट करायची आहे, मग आपण प्रोफाईल हा टिकमार्क करायचं। या ठिकाणी वैयक्तिक माहिती आपली येते, ह्या वैयक्तिक माहिती आपल्याला पर्सनल डिटेल्स यामध्ये काही चेंज करता येत नाही, कारण का ही माहिती आपल्याला ऑटोमॅटिक पोर्टलवरून आलेली आहे, आपण चेक करायची। ही जर चुकीची माहिती असेल तर आपण ऑफिसला संपर्क करू शकता, GSE ऑफिसला, आणि आपण यामध्ये चेंज करू शकतो आहे। त्यानंतर आपल्याला पुढे जा शेवटचा पर्याय निवडून आपण पुढे जायचं आहे। या ठिकाणी नोकरीची माहिती ही आपण सविस्तर माहिती भरायची आहे। मग जी संपूर्ण माहिती या ठिकाणी आलेली आहे, जिल्हा परिषद रुजू झाल्याची तारीख, जात प्रवर्ग, नियुक्ती प्रवर्ग, सध्या कार्यरत असलेल्या जिल्ह्यात रुजू झाल्याची तारीख, सध्या कार्यरत असलेल्या शाळेचा UDS क्रमांक, सध्याच्या शाळेची प्रवेश तारीख मला भरायची आहे। तर आपण या ठिकाणी जो ग्रीन
बरोबरचं चिन्ह जे आहे तो पर्याय निवडून आपण या ठिकाणी कॅलेंडरमधून आपणाला आपले अचूक दिनांक आपणाला निवडायचे आहे. नंतर सध्याचा शिक्षण प्रकार आपण आपलं पद कोणतं येते उपशिक्षक किंवा काय ते आपण निवडायचं आहे. त्यानंतर शिक्षक उपप्रकार नॉट ॲप्लिकेबल इन शिक्षणाचे माध्यम मराठी असेल. शेवटचा बदली प्रवर्ग आपली शेवटची बदली कोणत्या प्रवर्गातून झालेली आहे तो या ठिकाणी आलेल्या पर्यायामधून आपल्याला निवडायचं आहे. केडर 1 म्हणजे संवर्ग 1, केडर 2 म्हणजे संवर्ग 2, एंटायटल्ड म्हणजे संवर्ग 3, एलिजिबल म्हणजे संवर्ग 4, आणि शेवटला NA म्हणजे नॉट ॲप्लिकेबल लागू नाही किंवा इतर हा पर्याय आपण निवडायचा आहे. मागील शेवटचा बदली प्रकार आपण कोणता असेल तो पर्यायामधून निवडायचा आहे. आणि शेवटी मागील 10 वर्षात तुम्ही निलंबित होतात का असेल तर दिलेल्यामधून आपण यस म्हणायचं, नसेल तर नो म्हणायचं. आणि शेवटी आपणाला हे भरून झाल्यानंतर माहिती सेव्ह करा किंवा पुढे जायचं असेल तर पुढे जा, म्हणजे पुढचं आपणाला माहिती फिलअप करता येईल. धन्यवाद.